जर मी तुम्हाला म्हणालो एखाद्या व्यक्तीची सॅलरी आहे फक्त 15 कोटी रुपये, पण त्याच्या घराची किंमत आहे 15,000 कोटी रुपये, ऐकून धक्का बसला ना? हो, अशीच काहीशी घटना अंबानीसोबत घडलेली आहे. मुकेश अंबानी यांची सॅलरी फक्त 15 कोटी रुपये आहे. त्यांची कंपनी मात्र पब्लिक लिमिटेड आहे. आता त्या कंपनीचे शेअर्स आहेत, ते शेअर्स वेगवेगळ्या लोकांनी, तुम्ही आम्ही, फायनान्शियल इन्स्टिट्यूट्सनी ते खरेदी केले. ते खरेदी केल्यानंतर त्या शेअरवर मालकी हक्क तुमचा आणि आमचा असतो. यांच्याकडे सुद्धा काही शेअर्स आहेत, पण हे मात्र खूप जास्त कमाई कसे करतात? फक्त 15 कोटी रुपये त्यांना ती कंपनी चालवण्यासाठी मिळतात, पण त्यांच्या घराची फक्त मी तुम्हाला किंमत सांगतोय, त्यांचं लाईट बिल कोटीमध्ये येतं. अगदी बरोबर ऐकताय. पण हे कसं शक्य आहे? हे शक्य आहे कारण डिव्हिडंट. आता मी तुम्हाला छोटंसं एक्झाम्पल देतोय. यांच्या घराचीच फक्त किंमत होते 6,000 कोटीपासून 15,000 कोटीपर्यंत. वेगवेगळे लोक वेगवेगळे व्हॅल्युएशन सांगतात. हे फक्त 15 कोटीमध्ये होणं शक्य आहे का? इम्पॉसिबल आहे. कारण ते जेवढी अमाऊंट कमवतात त्याच्या हजारो पटीने जास्त त्यांच्या घरावर खर्च झाला आहे. दॅट इज इम्पॉसिबल. पण त्यांचा डिव्हिडंट किती येतो हे तुम्हाला माहिती आहे? लास्टचा त्यांचा आलेला एक डिव्हिडंट होता जो की 6% होता, त्याची टोटल व्हॅल्यू होते 1,904 कोटी रुपये. जवळपास 2,000 कोटी रुपये त्यांना डिव्हिडंट मिळाला. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना डिव्हिडंट मिळतो. आता तुम्ही म्हणाल 15 कोटी फक्त सॅलरी आणि डिव्हिडंट कुठे? अशाच प्रकारे ही मोठी लोक इन्कम करत असतात, कारण त्यांच्याकडे करोडो शेअर्स रिलायन्सचे अवेलेबल आहेत. ते अजूनही त्याचे प्रमोटर आहेत, ते मालक असल्यामुळे त्यांच्याकडे 50%पेक्षा जास्त रिलायन्सचे स्टेक अवेलेबल आहेत. इकडे तुम्ही बघू शकता त्याचं कॅल्क्युलेशन पण आणि डिव्हिडंटचं पण कॅल्क्युलेशन, म्हणजे तुम्हाला समजेल किती मोठ्या प्रमाणात डिव्हिडंट ते कमवतात. म्हणूनच आपल्यालाही खूप चांगल्या प्रकारे लॉंग टर्ममध्ये गेन करायचं असेल तर डिव्हिडंड देणारे काही स्टॉक आपल्याकडे असायला हवेत. नो डाऊट मी नेहमी रिकमेंड करेन की जेवढं तुमचं एज कमी असतं तेवढे ॲग्रेसिव्ह स्टॉकही तुमच्याकडे पाहिजेत, पण त्याचबरोबर काही क्वालिटी स्टॉक असेही पाहिजेत जे डिव्हिडंड देतात. मग त्यामध्ये कुठलेही स्टॉक असतील मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला रिकमेंडेशन देण्याचा प्रयत्न करत नाही. फक्त मला यातून हे सांगायचं आहे की डिव्हिडंडसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मिळू शकतो. आता वॉरेन बफेट डिव्हिडंडमधून किती मिळवतात हा सुद्धा आकडा तुम्ही इकडे बघू शकता. फक्त शून्या मोजायच्या. ॲक्च्युली मी ते बोलूसुद्धा शकणार नाही एवढ्या मोठ्या लेवलवर यांचा डिव्हिडंड येतो. ही अमाऊंट इकडे तुम्ही पाहू शकता. आता हा डिव्हिडंड कसा मिळतो, कधी मिळतो, कोणाला मिळतो, कसा मिळवायचा, या सगळ्या गोष्टी आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. डिव्हिडंड म्हणजे काय असतं? सिम्पल कन्सेप्ट मी तुम्हाला एका लेमॅनच्या हिशोबाने सांगण्याचा प्रयत्न करतोय. समजा तुम्ही आहे, मी आहे, एखाद्या कंपनीचे शेअर्स बाय करणार आहोत. एक कंपनी आहे, ती कंपनी काय करते, त्यांचे शेअर्स तुम्हाला विकते. आता त्या कंपनीचा 1 शेअर, 2 शेअर, 10 शेअर, 100 शेअर, 1,00,000 शेअर, तुमच्याकडे कितीही शेअर्स असो, तुम्ही ते शेअर्स बाय केले. ते शेअर्स बाय केले म्हणजे तुम्ही त्या कंपनीचा मालकी हक्क मिळवला. त्या कंपनीचे 0.001%, 0.005%, 1%, 2%, 3%, 10% एवढा मालकी हक्क तुमचा असतो. जेवढे जास्त शेअर्स तेवढा जास्त मालकी हक्क तुमचा त्या कंपनीमध्ये पाहायला मिळतो. मग मालक तर तुम्ही झालात, पण ती कंपनी जेव्हा प्रॉफिट मिळवते तेव्हा त्याचं प्रॉफिट तुम्हालाही मिळायला हवं. म्हणूनच ती कंपनी तुम्हाला डिव्हिडंड देऊ करते. आता ही कन्सेप्ट कशी असते हे मी तुम्हाला सांगण्याचा थोडासा प्रयत्न करतोय. समजा XYZ कंपनी आहे आणि त्या कंपनीने 100 कोटी रुपयाचं प्रॉफिट कमावलं, 100 कोटी रुपये त्यांचा नफा झाला. मग आता कंपनी काय करेल? 50 कोटी रुपये त्यांच्या खर्चासाठी ठेवून घेईल, कारण रनिंग कॉस्ट असते, त्यांना एक्सपान्शन करायचं असतं, बऱ्याच गोष्टी असतात, फ्युचर प्लॅन असतात, मशनरीज घ्यायचे असतात, काहीही असेल. ते 50 कोटी त्यांनी बाजूला काढून ठेवले. शिल्लक राहिले 50 कोटी. हे 50 कोटी कंपनी विचार करते आपण डिव्हिडंडच्या स्वरूपात आपल्या सर्व शेअर होल्डर्समध्ये वाटून टाकायचे. जसं आपण रिलायन्सचं उदाहरण बघितलं, खरा पैसा कोणाला मिळाला? मुकेश अंबानींना मिळाला, कारण 50%पेक्षा जास्त शेअर्स त्यांच्याकडे आहेत. मग जर कंपनी त्यांना डिव्हिडंड देत असेल तर त्या डिव्हिडंडमधली, आता उदाहरणच आपण हे पाहतोय 50 कोटी वाटणार आहे, तर त्या 50 कोटीमधले 25 कोटी मुकेश अंबानींनाच मिळणार, कारण 50%पेक्षा जास्त शेअर्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. म्हणून अगदी याचप्रमाणे समजा त्या कंपनीला 50 कोटी वाटायचे आहेत, शेअर होल्डर आहेत 10 कोटी,
प्रत्येक शेअर होल्डरला 5 रुपयेप्रमाणे डिव्हिडंड मिळेल. आता तुमच्याकडे 1,000 शेअर्स असतील तर तुम्हाला टोटल 5,000 रुपये डिव्हिडंड मिळेल. अशा प्रकारे ही कन्सेप्ट वर्क होते. कंपन्या या अराऊंड 1%, 2%, 2.5%, 3%, 4% अशा प्रकारे डिव्हिडंड देत असतात. डिव्हिडंडमध्ये पहिली डेट असते अनाऊन्समेंट डेट. कंपनी अनाऊन्स करते की आता आम्ही तुम्हाला डिव्हिडंड देणार आहोत. आणि दुसरी डेट असते एक्स डिव्हिडंड डेट. जर एक्स डिव्हिडंड डेटच्या 3 दिवस आधी तुम्ही एखादा शेअर खरेदी केला असेल तर तुम्हाला डिव्हिडंड मिळणार. आता तुम्ही म्हणाल 20 तारीख जाहीर झाली आहे एक्स डिव्हिडंड डेट आणि तुम्ही त्याची खरेदी केली 22 तारखेला, 23 तारखेला, तर मात्र तुम्हाला तो डिव्हिडंड मिळणार नाही. तिसरा आहे रेकॉर्ड डेट. रेकॉर्ड डेट म्हणजे काय, कोणाकोणाला डिव्हिडंड द्यायचा याचा कंपनी डिसिजन घेते आणि फायनल ती लिस्ट बनते, त्याला म्हटलं जातं रेकॉर्ड डेट. आणि शेवटी असते डिव्हिडंड डेट, जी सगळ्यात आनंदाची गोष्ट, माझ्याही तुमच्याही जेवढे इन्व्हेस्टर्स आहेत ना त्या सगळ्यांसाठी ही आनंदाची गोष्ट असते. कारण मल्टिपल डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतात. मग माझ्याही आहेत, तुमच्याही आहेत, माझ्या सगळ्या इन्व्हेस्टरच्या पोर्टफोलिओमध्ये काही डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या आहेत. मग त्यांना आनंद असा होतो की महिन्यातून, 2 महिन्यातून, 3 महिन्यातून असे SMS येत राहतात की युअर अकाउंट हॅज बीन क्रेडिटेड. का क्रेडिट झालं? कारण त्यांना डिव्हिडंड आलेला असतो त्या कंपनीचा. आता वर्षातून कंपनी कितीही वेळा डिव्हिडंड देऊ शकते. आता वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या असतात. जर तुम्हाला प्रॉफिट झालं तर ती कंपनी डिव्हिडंडच्या स्वरूपात त्यांच्या स्टॉक होल्डरमध्ये वाटते. पण काही कंपन्या डिव्हिडंड देत नाहीत, त्या कंपन्या स्वतःला अजून ग्रो करण्यासाठी त्या पैशाचा वापर करतात. मग तुम्ही म्हणाल मला फक्त डिव्हिडंड देणाऱ्याच कंपन्या बाय करायच्या आहेत, ह्या जर डिव्हिडंड देत नसतील तर बाकी कंपन्या बाय करून फायदा काय? पण त्या कंपन्यांची प्राईज वाढत असते, ही गोष्ट लक्षात घ्या. डिव्हिडंड देणाऱ्या कंपनीची प्राईज जर तुम्ही बघितली तर एका स्लो रेंजमध्ये मुवमेंट करत असते. आता हे ॲप्लिकेबल सगळ्या स्टॉकला होतं असं नाही, काही वेगळे स्टॉक पण आहेत जे चांगल्या प्रकारे ग्रो पण होत आहेत प्लस डिव्हिडंड पण देत आहेत. पण जे स्टॉक डिव्हिडंड देत नाहीत, प्रॉफिटेबल आहेत, चांगल्या क्वालिटीचे स्टॉक आहेत, ते कंटिन्युअसली ग्रो होताना दिसतात. म्हणजेच काय, तुम्हाला इकडे डिव्हिडंड मिळणार नाही पण स्टॉकची प्राईज मात्र वाढते. भलेही तुम्ही तो 1,000 रुपयाला बाय केला असेल, आज त्याची प्राईज 2,000 झाली, पुढच्या वर्षी 3,000 होईल, त्याच्या पुढच्या वर्षी 4,000, 5,000, 7,000, अशी कंटिन्युअसली ती वाढत जाते. पण डिव्हिडंड देणाऱ्या स्टॉकचं काय होतं, तुम्हाला डिव्हिडंड पण देतात छोट्या मोठ्या स्वरूपात, तो पण तुम्हाला मिळत असतो, सोबत त्याची प्राईज एक स्लोली आणि स्टेडली वाढत असते, हा सुद्धा त्याचा फायदा आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगली कंपनी ग्रो व्हायची असेल, चांगल्या प्रमाणात त्यानं बिझनेस मॉडेल पुढे जाऊन डेव्हलप करायचं असेल तर त्याने प्रॉफिटेबल असणं खूप गरजेचं आहे. जर कंपनी प्रॉफिटच कमवत नसेल, कंटिन्युअसली लॉस मेकिंग असेल, सारखं ती लॉस रिपोर्ट करत असेल, भले 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष मागची, कंटिन्युअसली जर ती लॉस रिपोर्ट करत असेल तर तुम्ही कुठल्या बेसिसवर म्हणू शकाल ती पुढे जाऊन कंपनी ग्रो होईल, पुढे जाऊन त्या कंपनीचं प्रॉफिट वाढेल हे आपण एक्सपेक्टच नाही करू शकत. ती कंपनी लिस्टेड होते कारण त्यांना तुमच्याकडून पैसा काढायचा असतो, म्हणून ती कंपनी लिस्ट करते स्वतःला, तुम्ही त्याचे IPO बाय करता, IPO बाय केल्यानंतर स्टॉक कंटिन्युअसली खाली जातो, तो तुमचा पैसा वापरून कंपनी तिकडे स्वतः मजा करत असतात हे लोक आणि ती कंपनी लॉस मेकिंग बनवत असतात. म्हणून अशा फालतू कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट नका करू. जी कंपनी प्रॉपर चांगल्या क्वालिटीची आहे, प्रॉफिट मेकिंग आहे, भलेही अप डाऊन कधी ना कधी येत असतात, यावर्षी थोडं प्रॉफिट कमी होईल किंवा कदाचित लॉस पण होऊ शकतो, पण पास्ट हिस्ट्री काय सांगते, जर ती कंपनी मागे चांगल्या प्रमाणात प्रॉफिट कमवत असेल, कधी ना कधी लॉस होतो पण प्रॉफिट हा नेहमीच सुरूच असतो, मग अशा कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करायला हवं. म्हणून इन्व्हेस्ट करण्यासाठी गरजेचं असतं डिमॅट अकाउंट, आणि ते डिमॅट अकाउंट हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत, किंवा फ्री ऑफ कॉस्ट ओपन करण्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा, माझी टीम तुम्हाला हेल्प करेल. ॲडव्हान्स टेक्निकल अनालिसिस कोर्स जॉईन करायचा असेल तर तो जॉईन करू शकता, दिलेल्या नंबरवर कॉल करा, तुम्हाला ॲडव्हान्स टेक्निकल अनालिसिस आमच्या थ्रू शिकवलं जाईल, प्रॉपर सपोर्ट दिला जाईल. शेवटी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्टे ट्यून अँड स्टे पॉझिटिव्ह.